भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेतृत्वाने आमचं काहीच वाईट केलं, आम्हाला कुठलीही गोष्ट चुकीची केली नाही. पण राणे या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने राणेंचा जो एक मुलगा आहे त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना वागणूक दिली, सतीश सावंत आहे, मी आहे, काय आमदार, तर त्या गोष्टीचा म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना एकाएकाला संपवायचं, त्या कार्यकर्त्याच्या आर्थिक आणि त्याच्या असलेल्या व्यवसायाच्या पाठीमागे लागायचं, त्याला नामोहरम करायचं. ही आता जी काही रणनीती त्यांची सुरू आहे ही या ठिकाणी संपली पाहिजे. आणि म्हणून जे राणे समर्थक असतील त्यांना आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळ्यांनी त्यांना जसं उपरकरणी सांगितलं ती गोष्ट खरी आहे की त्यांना मुंबईचं महापौर व्हायचं, त्यांना आमदारमध्ये इंटरेस्ट नव्हतं. आम्ही दोघांनी धरून त्यांना इकडे आणलं आणि मग तिथे आमदार बनवलं. किती दिवसात बनवलं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळी आम्ही सगळे चांगले होतो. पण आज आम्ही त्यांना सोडल्यानंतर जे काही विधानं करतायत, ह्याला संपवणार, त्याला संपवणार, ह्याला निवडून यायला देणार नाही. आणि कोणासाठी? तर केसरकरांसाठी. ज्या केसरकरांनी तुमच्यावर एवढ्या खालच्या पातळीवर टीका केली, तुमच्या साम्राज्याला तरी हलवण्याचा प्रयत्न केला, त्याच केसरकराबद्दल आज तुम्ही मांडीला मांडी लावून बसता. आज जनता खुली नाही राहिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.